नमस्कार. छान पाऊस चालू आहे, तर आज आपण बनवणार आहोत चहा. चला तर सुरुवात करूया. अर्धा कप पाणी घालूया. इथे आपण 2 कप चहा बनवतोय, त्यासाठी 3 चमचे साखर घालून घेऊया. 1 चमचा चहा पावडर. चहाचा मसाला बनवून घेऊया. आलं घेतलंय, वेलची, लवंग थोडंसं कुटून घेऊया. तयार झालेला आहे आपला मसाला. चहा टाकून घेऊया. इथे आपण गवती चहा घालूया. तुकडे करून घेतले, टाकून घेऊया. इथे 2 कप दूध घालून घेऊया चहामध्ये. आपला चहा छान उकळला आहे, गाळून घेऊया. आपला गरमागरम चहा तयार झालेला आहे. बाहेर पाऊस पण चालू आहे.